बघितलं तर तू आता आत्तापर्यंत इतक्या वैविध्यपूर्ण भूमिका केल्यास आणि तशाच तू चित्रपटात सिरियल्समध्ये पण केल्यास. काही वेळेला काही अशा भूमिका असतात की ज्या आपल्या व्यक्तिरेखा अशा असतात की आपल्या अनुभव विश्वाच्या पलीकडे असतात. म्हणजे तशी नथुराम गोडसे पण तशीच असणार. तर तिथपर्यंत आपल्याला नेऊन ठेवण्याची जी प्रोसेस आहे त्याविषयी काही थोडं उलगडून सांगू शकशील? आता मी एक तिची कहाणी नावाचं नाटक केलं होतं विजया वाडांचं. फार छान नाटक होतं. मतिमंद मुली, वयात आलेल्या मतिमंद मुलीवर होतं. त्याच्यात मी त्यांच्या घरातला नोकर होतो, पण तो नोकर फार इम्पॉर्टंट कॅरेक्टर होता आणि तो मुसलमान दाखवलाय. आणि शेवटी मुलीचं जीवाचं बरं वाईट होणार म्हणून तो इतकं त्या मराठी हिंदू कुटुंबात सामावून गेलेला असतो की तो त्या पोरीसाठी नमाज पडायला लागतो. आता हा प्रसंग आला तेव्हा म्हणजे काय करायचं आता हे. तर नमाज काय मला काही येत नाही पडायला, पण मी म्हटलं शिकायला पाहिजे आपल्याला. आणि मग मी माहीमच्या मशिदीमध्ये जायला सुरुवात केली. हां, पहिल्या दिवशी गेलो तर ते असे सगळे भयानक नजरेने माझ्याकडे बघायला लागले. त्यातल्या एकाला म्हटलं, मी डरो मत, मैं हिंदू हूँ और मैं एक्टर हूँ और मुझे एक नाटक में नमाज पढ़ना है, तो वो गलती नहीं होनी चाहिए उसमें कुछ, इसलिए मैं चाहता हूँ कि आप मुझे सिखाएंगे क्या. तो तुम्हाला अच्छी बात है तो आइए मेरे साथ, लेकिन एक दिन में समझ में नहीं आएगा. मतलब हाँ, मैं ये समय पे अगर आप आते हैं तो मैं भी आऊँगा. तो आइए बोला, 3 बजे आ जाइए. मैं 2-4 दिवस 4 एक दिवस रोज जात होतो मी. आणि मी जाऊन मग तो बाजूला बसवायचा मला, आणि मग ते सगळं, ती चादर कशी घालायची, मग त्याच्यावर बसायचं कसं, तो एक अंगठा दुमडून बसायचं. हां, आणि मग ते सगळं अजाण ती सुरू होते. मग सुरू झाल्यावर ते कसे कान करायचे, मग ते डोक्यावर नाक कसं फिरवायचा, मग असं कसं करायचं, हे कसं करायचं, असं ते सगळं त्याने मला शिकवलं. आणि मी उत्तम नमाज पडायला सुरुवात केली. तो मला अभी आप अच्छा नमाज पढ़ लेते हो, तो तुम्हाला वो नाटक नहीं रहेगा तो भी पढ़ो. मतलब ऊपर वाला जो है सब तो एक ही है, तो प्रार्थना क्या है, अथर्वशीर्ष बोलेंगे, नमाज पढ़ेंगे, उसमें क्या है, एक ही तो है ना. उसकी तो प्रार्थना करनी है, मुझे कोई प्रॉब्लेम नहीं आहे. तर खुश झाला तो. आणि मग मी तिथून आलो आणि मी नाटकात उत्तम नमाज पडायला लागलो. आता ते जे मुसलमान कॅरेक्टर होतं त्याचं काहीच मला माहीत नव्हतं. जसं नमाज माहीत नव्हता तसा तो चिपळूणला त्या बाईचं लग्न होतं. नाटकातली जी हिरोईन होती तिचं असं एक वाक्य आहे की लग्नामध्ये आलेलं आहे हे पार्सल, असं तिचा नवरा सतत तिला म्हणत असतो. तर ती म्हणते, अहो तो आहे म्हणून घर उभं आहे, त्याच्या ह्याच्यावर जाऊ नका. आणि चिपळूण, संगमेश्वर या साईडला जे मुसलमान आहेत त्यातले 90% मुसलमान हे बाटलेले आहेत. तर ते धड हिंदू नाही, धड ते मराठी पण बोलतात, ते मध्येच एखादा उर्दू शब्द पण बोलतात. नकारा की नाही, ऊन उडी मारली, काय करतो, असं ते काहीतरी वेगळंच असं ते सगळं मिक्स करून एक भाषा बोलतात. तर लेखिकेला विजय वाडांना मी एकदा म्हटलं की नाही, ही भाषा जी आहे आपली घाटी भाषा आपली, म्हणजे काही मजा नाही व्हायच्यात, तुम्ही मला ती तशी, तो मुसलमान खरं कसं बोलेल तसं लिहून द्या. तर मी शरद मला नाही जमणार आहे, ते तर मी कुठे ऐकलेलं नाही. म्हटलं तुमची परवानगी असेल तर मी हे सगळं बदलू का, म्हणजे तुमचं म्हणजे वाक्य सगळी तीच राहतील पण मी त्यांच्या भाषेत करून घेईन. मग मी आमच्या काकाला फोन केला, तो RBIमध्ये नोकरी करायचा. तर RBIमध्ये त्याला फोन केला, तर त्याला म्हटलं तुझ्या मजल्यावर एक मुसलमान राहतो बघ, तर तो कुठला आहे रे. मला अरे आपल्याच गावचा, चिपळूणचा. म्हटलं याला त्याचा मला पत्ता देशील का रे, त्याला सांगितलं सगळं. तर मला हां, म्हटलं तू बोलून ठेव, नाही तर त्याच्या घरी काही कळणार नाही अचानक हे काय आहे ते. तर संध्याकाळी 6च्या सुमारास चेंबूरला RBI कॉलनी आहे, तिथे तो राहायचा. तिथे गेलो मी, सगळी फॅमिली होती. आणि तर तो म्हणाला, मी काय झाले साहेब, आता छान मराठी बोलला तो, मी आता मुंबईतच राहिलो म्हणाला, माझं काही तसं मला काही येत नाही फारसं. पण माझी बायको घरातनं फार बाहेर पडत नाही, ती त्याच्यातच आहे अजून, आणि तीच भाषा बोलते. म्हटलं भाभी आप मुझे सिखाएंगे क्या. तर ती म्हणजे क्या सिखाना है.
मतलब मैं एक एक डायलॉग आपको बोल के दिखाऊंगा, उसका मीनिंग बताऊंगा, तो आप वो आपकी भाषा में कैसे बोलते हैं वो मुझे बताइए. तर ती म्हणाली ठीक आहे. म्हटलं फिर कब से आ जाऊँ. तो मैंने दोपहर 12 से 3, ये 3 घंटे में कोई नहीं रहता है, बच्चे भी जाते हैं, ये भी जाते हैं, कोई नहीं, तो शांति से मैं आपको ये बता पाऊंगी, तो आप 12 बजे आ जाइए. म्हटलं अच्छा ठीक, अच्छी बात आहे. तर ती 12 वाजता वाट बघायची. हां, मी जायचो, मग चहा वगैरे द्यायची, निकालो. म्हटलं आपने कोई नाटक देखा है क्या. तो बोलती वो क्या होता है. अरे बापरे. हां, म्हणजे तिला नाटक कलेबद्दलच माहीत नाही जायला. म्हटलं हे गडबड आहे. मग मी तिला असं असं स्टोरी सांगितली. ती म्हणाली हाँ बहुत ना वो लड़की की हालत ख़राब हो गई एकदम. म्हटलं हाँ, और उसके घर में एक मुस्लिम कैरेक्टर है हिंदू के घर में. अच्छा म्हणाले, अभी वो मैं कैरेक्टर कर रहा हूँ, तो मैं चाहता हूँ कि वो आपकी वो लैंग्वेज अगर मैं बोलूँगा ना तो वो बहुत नेचुरल लगेगा, ऑथेंटिक लगेगा. तो बोलले ठीक आहे, आप मुझे बताते जाइए. मग मी एक एक वाक्य वाचायचो, मग तिला अर्थ सांगायचो, मग ती त्यांच्या भाषेत सांगायची, मग डाव्या पाय कोऱ्या पानावर मी ते लिहून घ्यायचो. ते सगळं झालं की मी इकडे यायचो, मग जेवढं मी केलं तेवढा सीन माझा बसवला जायचा. असं करत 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 ते पूर्ण कॅरेक्टर झालं आणि लोक भयानक आवडायचं लोकांना ते. तर म्हणजे हे वेगळं असूनही जेव्हा लोकांना समजायचं, म्हणजे ती भाषा. सगळं कळतं. नाटकात अभिनिवेश पण करत असतो आपण सोबत. बरोबर, अगदी. आकाशवाणीसारखं नुसतं नसतं ते. तुम्ही विथ ऍक्टिंग करत असतं, त्यामुळं सगळं त्यांना बरोबर कळतं ते, आणि लोक त्या भाषेची गंमत घ्यायची, एन्जॉय करायची. म्हटलं अभी आप भी आइए नाटक देखने को. तर ती आली होती फॅमिली. हाँ, शिवाजीला प्रयोगाला आली होती. बहुत अच्छा लगा, मैंने पहली बार नाटक देखा. म्हटलं अभी आइए, अभी हमेशा मेरा नाटक देखने आइए. तो मैंने कैसे बोला मैंने आपका वो लैंग्वेज. हाँ बहुत अच्छा बोला, हमसे भी अच्छा बोला. असं. अरे वा. नथुरामच्या वेळेचं काही असे अनुभव आहेत का? नथुरामच्या वेळेचा तसा प्रॉब्लेम नव्हता मला. फक्त मला एक माणूस समोरच्या माणसाला जाऊन ट्रिगर कसा दाबत असेल, हे काय असेल, किती कुठल्या लेवलला त्याची मेंटॅलिटी गेली असेल. म्हटलं हे साला समजून घेतल्याशिवाय होणार नाही. आपल्याला काय खरी गोळी चालवायची नाही, पण नाटकात पण पिस्तूल चालवायचं आहे ना. पिस्तूल चालवतो तो मरतो, गांधी खोटा मरतो वगैरे, पण ते करायचं आहे. ती गोळी नाही आहे, ते काही खरा मरणार नाही, सगळं माहिती आहे, पण तिथपर्यंतचा तो अभिनय आणि लोकांना ते जे लोकांनाही वाटायला पाहिजे की मारता ह्याला, बस झालं याचं, आता ह्याला मार. खूप वाटोळं केलं याने आपल्या देशाचं आणि हिंदूंचं, अशी प्रेक्षकांची. आणि मग मी ती मारली की त्याच्या टाळ्या यायच्या, त्या पण डेंजरस आहेत भारतामध्ये, आणि त्या टाळ्या काळोखातच यायच्या. प्रेक्षकात उजेड असेल तर कधीच एक पण टाळी वाजणार नाही, तर ते डेअरिंग नाही आपल्या लोकांमध्ये. त्यामुळे ते काळोखात वाजवणार, काळोखात तो सगळा बाहेर वाजव जोरात, चायला मेला असं वगैरे. पण ते तुला इथे कळायला लागलं का? इथे नाही, इथे कळायला मला खूप वाचावं लागलं. म्हणजे मग मी त्या नयनतारांचं पुस्तक वाचलं, प्रदीप दळवींचं पुस्तक वाचलं, आणि मग खूप मला नंतर मी गोपाळ गोडसेंच्याकडे जाऊन बसायचो, आणि मग त्यांनी मला त्या पंजाबमधल्या कथा सांगितल्या की पंजाबमध्ये गांधींचं प्रार्थना भरलेली होती, आणि सुरावर्दी जो मुस्लिमांचा लीडर होता तो आलेला होता, आणि त्याचे सगळे अनुयायी रस्त्यावर पंजाबी हिंदू स्त्रियांचे रेप करत होते, त्यांचे स्तन कापून असे फेकत होते, आणि नथुराम हे सगळं बघत होता, आणि पिशवीमध्ये ते स्तन तो भरत होता, आणि अशा 2 पिशव्यांनी स्तनांनी भरलेल्या हिंदू स्त्रियांच्या पिशव्या घेऊन तो गांधींसमोर गेला, आणि म्हणाला आता काही बोलाल का. तेव्हाही तो त्या सुरावर्दीला शहीद सुरावर्दी असं संबोधत होता. तेव्हा तो म्हणाला नाही, आता हा संपला पाहिजे. सगळं वाचलं, आणि मग म्हटलं हा, तो सीन सुरू झाला की ते डोळ्यासमोर मी आणायला सुरुवात करायचो काल्पनिक, आणि मग आणत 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 बरोबर ती अशी सटकायची, आणि ती सुटवायचं ते, आणि मग लोकांच्या टाळ्या पडायच्या, आणि मग ब्लॅकआउट व्हायचा. असा तोच प्रसंग सगळा घडायचा. तर मी कुणाला कधी मारलेलं नाही, किंवा ते काय असेल ना नेमकं, असं जाऊन एखाद्या माणसाला असं शूट करणं, ह्याच्यासाठी एक काय मेंटॅलिटी असेल काय. मग मी नंतर यांचं पण टेररिस्ट लोकांचं पण वाचलं की त्यांना कसं शिकवलं जातं. त्यांना ते आधी कोंबडी वगैरे अशी हाताने पिरगळून टाकायला लावतात, ते त्यांना पहिल्यांदाच जमत नाही, आणि मग त्यांना करायला भाग पाडतात ते,
नाही तर तुला गोळी घालेल म्हणतात. आणि मग ती कसा बेसाबसारखी जी पोरं आहेत ती अशी शक्य होत नाही ना, ती अशी ती केकाटात असते. किंवा एक बकरा आणून उभा केला जातो आणि एका फटक्यात शिर तोंड वेगळं झालं पाहिजे. आणि असं करून करून ते रक्त बघून ते असं मेलेलं बघून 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 मानसिकता म्हणजे तो एक महिनाभरानंतर ते जे पहिल्यांदा त्याला थरथरतो हात किंवा ते शक्य नसतं, तो बघतही नाही, तो नंतर असं येऊन असं तो सहज करायला लागतो. आणि मग त्यात तयारी झाली की मग माणसं आणून उभी केली जातात, मार म्हणतात, मारतो तो. आणि असं तो रेडी होतो मारायला. तो इथून डेड होतो संपूर्ण, सगळ्या भावना बिवना संपून जातात. आणि मग त्याच्याकडे असं ताजमहालसारखी एखादी मोठी ही दिली जाते. किंवा आपल्या आता सगळ्या बाजू आहेत. म्हणजे एक टेररिस्टला असं सांगितलं जातं. आता सीमेवरचे सैनिक काही टेररिस्ट नाही आहेत. मला हा प्रश्न नेहमी पडतो. सीमेवरचे सैनिक टेररिस्ट नाहीत, पण देशभावना त्या ट्रेनिंगच्या काळामध्ये त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मेलेल्यांच्या किंकाळ्या आहे ते इतकं त्यांना सगळं असं ट्रेंड केलं जातं की त्यांच्या समोर तो पाकिस्तानी आला की त्यांचे हात शिवायलाच लागतात. आणि त्यांना हे देशकार्य आहे, हे या पाकिस्तानच्या या मारलं, यस भारत माता की जय असं ते बोलतात बघ. आता काश्मीरला खूप गोष्टी ओपन केल्यात मिलिटरीसाठी की तुम्ही आता वाट बघत बसू नका, दगड मारणाऱ्या म्हणून मध्यंतरी गोळ्या मारल्या. तर हे देशासाठी करतोय आपण. ही सगळी नशा आहे ना, ही देश राष्ट्र भारतभूमी मातृभूमी. कुठल्या तरी नवीन किंवा साध्या माणसाला मारत नाही आहे, काय त्याला म्हणतात का, अशा नॉर्मल माणसाला मारत नाही आहे, निरपराध माणसाला मारत नाही आहे. शत्रू आहे तो, शत्रू आहे माझा आणि हा संपलाच पाहिजे. कारण ह्यांनी माझ्या देशाचं वाटोळं केलेलं आहे. हे जेव्हा भरतं किंवा चायनीज ते चपटे आले की ते वाटतंच त्यांना चायला ह्याला संपवायला पाहिजे. पण ते सैनिक कधी भारतात आतमध्ये शिरल्यावर मुंबईत मुसलमान दिसला गोळी घालाय असं नाही वाटत त्यांना. ते कंडिशनिंग, हे जे इथलं कंडिशनिंग आहे ना त्यांच्या कॉम्प्युटरमध्ये जे फीड केलेलं आहे ते त्याशिवाय नाही होऊ शकत ना. बरोबर. कारण मिलिटरीचे मुळातच कारकीर्द फार लहान असते. काहीतरी ते 35-40लाच रिटायर होतात ना. 25 वगैरे वर्षाची पोरं जातात तिकडे. बरोबर. हां, आपल्याकडे जेव्हा स्क्रिप्ट येते तेव्हा ते लिहिलेले संवाद असतात आणि ते आपल्याला तितक्याच प्रभावीपणे आशय पोचवायचा असतो त्यातला. तर त्यावेळेला तू त्या संवादांकडे कसा अप्रोच करतोस किंवा काय पाहतोस, कसे पाहतोस? मगाशी म्हटलं तसं पहिल्यांदा ते सगळं प्लेन वाचायचं, मग त्याचा अर्थ शोधत शोधत वाचायचं आणि कुठेही त्यात मोनोटोनी येणार नाही हे कायम डोक्यात ठेवायचं की सगळं एकसारखंच वाचलं जाणार नाही ना. कुठे ब्रेक होतील, कुठे स्वर बदलतील, त्यासाठी काय काय करता येईल त्याचा विचार करायचा. आणि मग एकदा ते सगळं जमलं की मग आपल्याला पण कानाला आपण पहिले ऐकतो कधी पण बोललेलं. त्यामुळं मग ते आपल्याला छान वाटायला लागतं. कारण बोलणं हे ऐकत राहावंसं वाटलं पाहिजे. हे पहिली बोलणाऱ्याची हे आहे, क्वालिटी आहे. ते होतंय ना, ओके, म्हणजे आपण करेक्ट आहोत. तेच म्हणजे अर्थ शोधायचे. मग अर्थ शोधल्यानंतर सुद्धा कुठे पॉजेस घ्यायचे, कुठे आता हे तिन्ही वाक्य आपण साधारण एकसारखी, कुठे टॉपिक बदलतो. कित्येक वेळेला एक विषय बदलतो बघ एका स्वगतामध्ये किंवा एखाद्या पॅरेग्राफमध्ये. हे 2 वाक्यानंतर विषय बदलतो. विषय बदलतो तिथे थॉट प्रोसेस येते सगळी वेगळी. कारण मी तुझ्याशी आता बोलताना, आता आपण नाटक बिटक बोलतोय, अचानक मी ट्रॅफिकचा मुद्दा घ्यायला गेलो तर मग ट्रॅफिक काय म्हणजे त्याला काय अर्थच नाही आहे. ट्रॅफिक काय कंटाळवाणं आहे सगळं. मुंबईतलं ट्रॅफिक अतिशय बेकार झाला. मी कधी निघालो आहे घरी, इथे 11ला यायचं म्हणून 9, 9:15ला निघालेलो आहे मी, तरी मी पोचू शकलो नाही. आणि आपले हे आहेत ना सगळे राजकारणी वगैरे युजलेस आहेत, त्यांना काय अर्थ नाही आहे. हे जे मधलं विचार करणं असतं ना, ते शब्द शोधणं असतं ते इकडे इकडे कुठेतरी. हा,
त्याच्याने ते टोन बदलतात, त्याच्याने सगळं बदलत जातं आणि मग ते ऐकणाऱ्याला छायला हा मस्त वाटतं रे बोलणं. त्यामुळे ते आत्ताच खरंच विचार करून बोलले असं असा भास निर्माण करायलाच पाहिजे, नाहीतर मग पाठ करून खूप लोक बोलतात. मी आता म्हणजे काही वर्षांपूर्वी बाळासाहेब कोल्हटकरांचं नाटक केलं, वाहतोय दुर्गांची जोडी. त्याच्यात तो बऱ्याच भावना कवितेतनं व्यक्त करतो सुभाष. तर तो म्हणतो, बालपणीचे दिवस सुखाचे आठवती घडी घडी, बालपणीचे दिवस सुखाचे आठवती घडी घडी, आठवणींना आठवणींची वाहतो ही दुर्वांची जोडी. बालपणीचे सखे सोबती, आठवलं त्याला, बालपणीचे सखे सोबती, आठवणींना अजून झोंबती. कोणी सज्जन, कोणी दुर्जन, कोणी तरुण, कोणी वृद्धपण, पण या सर्वांनी मिळून घडवली, जशी घडवली तशीच घडली आयुष्याची घडी, वाहतो ही दुर्वांची जोडी. चुकलंच ग ताई सगळं पहिल्यापासून. असं हे आहे ना, त्या शब्दाला वजन आहे, त्या शब्दाचं उंची पण आहे, त्या शब्दाचं थिकनेस आहे. म्हणजे काय हा वजन, हा शब्द मी ऐकला होता आतापर्यंत शब्दांच्या होती, पण शब्दांची उंची म्हणजे काय? आता तुला सांगायचं तर शब्दांची उंची म्हणजे त्याची क्वालिटी, म्हणजे सी ग्रेड, बी ग्रेड, ए ग्रेड, ए प्लस, ए प्लस प्लस, ह्याच्या क्वालिटीने ते वर वर जात जातं ना. म्हणजे त्याची गणिताच्या भाषेतली हाईट तशी नाही वाढत, त्याचा आवाका आणि त्याचं हे फार वाढत जातं. म्हणजे जे खळांची व्यंकटी सांडो, असं जेव्हा ज्ञानेश्वर माऊली म्हणते, तेव्हा जे खळांची व्यंकटी सांडो, खळ म्हणजे खलनायक, त्यांची जी आतली खल प्रवृत्ती आहे ती सांडून जाऊ दे, ते सांडू दे नको. ही जी खळांची व्यंकटी सांडो म्हणतो तो, व्यंकटी उतू जाऊ दे किंवा व्यंकटी नष्ट होऊ दे असं नाही म्हणत. तसं जे खळांची व्यंकटी सांडो, ह्या त्या व्यंकटी सांडोला जी उंची आहे ना, ती दुसऱ्या कुठल्याही शब्दात त्या भावना नाही व्यक्त होणार. म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी आता विश्वात्मके देवे, ह्या विश्वात्मकेला अख्खा पृथ्वी दिसते, फक्त भारत दिसत नाही. तर विश्व आणि विश्वात्मके म्हणजे सगळ्या विश्वाला सामावून घेणारा विश्वात्मक हा शब्द आहे. ह्या शब्दाची जी उंची आहे, ही उंची त्या शब्दामध्येच आहे, तिथे पर्यायी शब्द नाही आहे. आई, आई म्हणण्याची जी आई या शब्दाची मम्मीमध्ये नाही नाही, कारण हे दोन स्वरांचं मिळून एक शब्द तयार झालाय. खरंय. आणि हीच तर मराठी भाषेची गंमत आहे. बाकी सगळ्या भाषेमध्ये सगळं धडगुजरी आहे. आपल्याकडे नाही, दंत्य नाही, काहीच नाही. आपल्याकडं मुळात स्वर वेगळे आहेत आणि व्यंजन नंतर सुरू होतात. स्वर आणि व्यंजन मिक्स नाही आहेत आपल्या देवनागरी लिपीमध्ये. हीच तर त्याची ब्युटिफुल आहे. क्या बात आहे. आणि म्हणून आईला पर्याय नाही आहे. आई असं ते येतं ना, ते मम्मी मध्ये नाही आहे, ते नाही हो, त्याची तीव्रताच नाही, त्याची उंची आईमध्येच आहे. अशाच अर्थाने तो शब्दाची उंची, शब्दाची व्यापकता, शब्दाचा थिकनेस, असं ते सगळं विचार करत करत तुझं छान ते बोलायला लागलं एकदा माणूस, की मग त्याची फार मजा येते. आवाजाचे तू काय वेगवेगळे प्रयोग केलेस, वापर केलेस वेगवेगळ्या भूमिकांसाठी? पहिल्या 5-6 रांगा झाल्या ना, तुमचा अभिनय दिसत नाही. गॅलरीतल्या माणसाला तर एवढी एवढी माणसं दिसतात. बरोबर. 15व्या रांगेच्या पुढे तर सगळ्यांना असे एवढे एवढेसे कोणतरी दिसतात, काही दिसत नाही. तिथे फक्त आवाज पोचतो आणि आवाजावरनं त्या 100% भावना पोचतात. त्यामुळे बोलणं फार महत्वाचं आहे नाटकात, स्टेजवर. कॅमेऱ्याला तुम्हाला क्लोजला जाता येतं, थिएटरला नाही आहे. त्यामुळे नटाला आवाज पाहिजे आणि स्वच्छ छान आणि आशयधारक बोलणं असलं पाहिजे.
त्याचा आशय पोचवता आला पाहिजे ना, नाही तर काहीतरी बोलून काय उपयोग आहे. खरं तर ना भूमिका आणि त्याच्यासाठी लावायचे आवाज हे एकमेकांमध्ये इतकं असं मिक्स झालेलं आहे असं की काय कॅरेक्टर आहे. जसं वादळवाटमधलं मी म्हटलं की तो असा फेंगडा चालतो, म्हातारा आहे, अँड अरे वा बैल भारी आहे, बघा यांची काय बातमी आहे या, असं तो एक विचित्र आवाज, अशी मान पुढे आलेली. तसं अग्निहोत्रमध्ये काय व्हायचं की तो एकटाच असायचा वाड्यामध्ये, तर तेव्हा ते टेलिफोन ऑपरेटर जर का हळूहळू बोलायचं त्याला गरजच नाही, काहीच गरज नाही, तो बोंबलतच फिरायचा. अरे निळ्या, ए बाबा, अरे ये रे, अरे कोण आलं रे नालायकानो, सारखे सारखे दरवाजे वाजवत आहे. ती सवय आहे, ती कोकणात पण सवय आहे ती की आपल्या पडवीत बसून समोरच्या घरातल्या पडवीतल्या तोही तिथनं हलत नाही, हाही इथनं हलत नाही, दोघं इथूनच बोलतात. बाबा एकाने तरी तिकडे जावं आणि एकत्र गप्पा मारा, नाही, ती सवय लागलेली असते. पाहुणे आले की नाही, वेगवेगळे आवाज असतात. ते तुझे कॅरेक्टर वाईजच येतात. एकदा तुला कॅरेक्टर मिळालं, कॅरेक्टरची बॉडी लँग्वेजवर पण आवाज अवलंबून असतो. अत्यंत धीर गंभीर आहे तर ऑटोमॅटिक तुझा बेस लागतो. काय नाही होऊ शकत, नाही, काही गरज नाही आहे, बस चला. की कॅरेक्टरचं बॉडी लँग्वेज पकडलीस की तो आवाज येतोच आपोआप, की तो स्वर लागतोच. खर्च लावायचा आहे, धीर गंभीर लावायचा आहे, एका टिपेत बोंबलत फिरायचं आहे का काय करायचं ते सगळं एकमेकांमध्ये असं मिक्स झालेलं आहे. असं तुला सेपरेट नाही काढता येणार. म्हणून या सगळ्याचाच ॲट अ टाइम विचार करावा लागतो की मी कोण आहे, माझा व्यवसाय काय आहे, मग व्यवसायाप्रमाणे लँग्वेज आली त्याप्रमाणे आवाज आले. आता कोर्टामध्ये सतत हात आपटायची अशी सवय असते त्याला कोर्टात, तो घरी पण डायनिंग टेबलवर काय बटाट्याची भाजी झालीच नाही असंच तो करतो. त्याला ती कोर्टाची 30 वर्ष ती मिलावट करायची सवय असते. डॉक्टर सगळे अतिशय सॉफ्ट असतात लोक, तर ते पाणी पण असं धसमुसळ्याला घेणार नाही, ते सॉफ्ट असे एक जग उचलणार. ते असं ग्लास ओतपुरत आपण कधी कधी भरतो, म्हणजे अगदी इतकं भरतो कधी कधी चायला माणसं जाऊन असं ते कुत्री पितात तसं थोडंसं वरच्या आधी प्यावं लागतं आपल्याला आणि मग आपण पितो. तसंच डॉक्टरांच्या हातनं होत नाही कधी, ते सगळं सॉफ्ट असतं. घड्याळ लावायची पद्धत वेगळी, सॉफ्ट डॉक्टर असं लावणार, काहीतरी असं सोन्याचं बिन्याचं असलं काही असलं गोल्डन बिल्डन असलं नाही लावणार, ते चामड्याचं कपट्टा असं, ते सगळं त्यांचे ना असं सॉफ्ट असतं. हो, करूया आपण, काही नाही, थोडासा प्रॉब्लेम आहे, 15 दिवसाचं औषध घेऊन ते होईल. ते डिस्पेन्सरी सगळे त्याची तो मेकॅनिक तसं नाही म्हणणार, हो पटापटा चाला, 32 बॉलची गाडी काढा पहिला, ते याला काय चाकाशी खेळ बसला, चल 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 काढ ती गाडी, ते पैसे देत नाही काय नाही, बघू दे बोंबला जाऊन देतो, चल दुसरी गाडी लाव, ते चांगलं गिरायक आपलं. ती भाषा, साऊंड, अख्खा गॅरेजमध्ये बोंबाबोंब चाललेली असते. अँबियन्स काय आहे तिथे, कुठल्या अँबियन्स नळावर वाढणारी बाई आणि कॉर्पोरेट क्षेत्रात काम करणारी बाई, तिचा आवाज कसा एक असेल, असं ते फरक आहे. सगळ्याचाच विचार तुम्हाला एकत्रितपणे करत गेलात की ते कॅरेक्टर उभं राहतं आणि आपल्यालाच आश्चर्य वाटते, हे आलं रे आपल्याला. दिग्दर्शक लोक म्हणतात की याला काय विचारी नट आहे वगैरे, स्पॉन्टेनियसली येत राहतं. खरं सांगू की ही एक कला अशी आहे ना, ह्या कलेची गडबड काय माहिती आहे, अभिनय कलेची, ह्याचा रियाज एकट्याला नाही करता येत. गायक आपला एकटा बसून आवाजाचा रियाज करत बसतो, एक सा पकडून तासनतास, एखादा राग आळवत बसतो तो तंबोरा घेऊन. बाकी सगळ्याच कला, पेटी वाजवणार एकटाच पेटी वाजवू शकतो, चित्रकार एकटाच चित्र काढू शकतो, त्याला कोणाची गरज नाही लागत. नटाला असं सकाळी उठला पहाटे आणि अभिनयाचा सराव केला असं होत नाही.
कारण ऍक्टिंग हा शब्द नाही, रिॲक्टिंग हा शब्द आहे. क्या बात आहे. ऍक्टिंग करायला लागतं कोणतरी समोर. खरंय. आपण सतत प्रतिक्रिया देत असतो. आपलं ओरिजिनल काहीच नाही आहे. झोपेतलं म्हणजे अचल स्थितीतून चल स्थितीत यायला सुद्धा एक मोबाईलचा गजर वाजावा लागतो. आईने एक फटका मारावा लागतो किंवा शू लागावी लागते. अगदी. अशी कुठली तरी एक ॲक्शन घडल्याशिवाय त्याची रिॲक्शन म्हणून झोपेतनं अचल स्थितीतून चलस्थितीत येण्यासाठी, म्हणजे सकाळी उठलं पण तसंच आहे, ती रिॲक्शनच आहे. आपण म्हणतोय ऍक्टिंग करतोय, आपण ऍक्च्युअली ऍक्टिंग करतच नाही कधी. म्हणजे ओरिजिनल काही नाही, सगळं रिॲक्टिंग आहे. त्यामुळे हे काही एकट्याला करता येत नाही. म्हणजे मग काय होतं, ते नाटक करायला पाहिजे. आणि मग आवाजाचे वेगळी तसा रियाज नटाचा, गद्य नटाचा असं त्याला करता येत नाही. मग त्याला रियाज करण्यासाठी सतत नाटक करायला पाहिजे, सातत्याने. आणि मग काही काळ पण जावा लागतो त्यासाठी. असं तू 1 वर्ष नाटक केलं, मी दर महिन्याला एक एकांकिका केली, आता माझा झाला की आवाज, असं नाही होत. म्हणजे अगदी साधी गोष्ट सांगतो तुला, की आपण या सारेगम वगैरे असे रियालिटी शो असतात गाण्यांचे, त्याच्यामध्ये समोर ते जे स्पर्धक असतात ते येऊन गातात. आणि मग गातात आणि एखाद्याशी हृदयनाथ मंगेशकर परीक्षक असतात, किंवा सुरेश वाडकर असतात, किंवा आरती अगलीकर असते, असे कोणतरी दिग्गज ज्यांनी अख्खी हयात रियाज करून स्वतःला घडवलाय आवाज, अशी लोक असतात समोर. आणि मग ते आलेत म्हणून मग त्यांची गाणी गाण्याची आपल्याकडे प्रथा आहे. मग तसं ते एक गाणं गात होतो, तर बघणाऱ्या लोकांना आपल्याला वाटतं, बघ काय मस्त गायला रे हा, वा सॉलिड गायला. मग ते सगळे परीक्षक असतात, ते पण म्हणतात. आणि मग फायनली तो जो मेन प्रभावना आहे, तो त्याला आपण विचारतो, तो म्हणतो फार छान गायलास, माझ्यापेक्षाही छान गायला, असं तो म्हणतो फक्त. आणि मग ती जी निवेदिका असते, तिला मराठीत हल्ली अँकर म्हणतात, तर ती मग आग्रह करते त्याला, वाडकरांना वगैरे, की तुमचं गाणं एवढे आलाय तर एकदा ऐकवा ना. आणि ह्याचं गाणं आपल्याला खूप आवडलेलं आहे, ह्याने जे गायलं आहे ते. पण मग ते वाडकर जो काय ती तान मारतात आणि जे काही त्या 2 ओळी गातात, तेव्हा कळतं हे फरक आहे रे. 25-30 वर्षांच्या रियाजाचा एक बैठक आहे ना, याचा फरक आहे. नटाचं पण तसंच आहे. वजन यायला पाहिजे तुमच्या डायलॉगमध्ये, तुमच्या शब्दांमध्ये. तुम्ही स्टेजवर बोलायला लागलात की काय कोणाची इकडे तिकडे गप्पा मारतील, बघायला पाहिजे, तुमच्याकडे कॉन्सन्ट्रेशन करायला पाहिजे, असं ते वजन आलं पाहिजे. ते कसं येणार? रियाज म्हणजेच नाटक करत राहणं, असं वर्षानुवर्ष करत राहायचं, की एक 15 वर्षांनी वगैरे तो सुरुवात होते ती स्टेज यायला. हे सोपं नाही आहे, ह्याला कुठे एंड नाही आहे, हे काय झटपट काही नाही आहे, फास्ट फूड नव्हे, कला आहे. कुठलीही कला अशीच आहे. आणि म्हणजे मग आचरेकरांनी अनेक मुलांना शिकवलं की नाही, मग सगळे तेंडुलकर व्हायला पाहिजे ते. कारण ते काय भेदभाव करणार नाही, की तेंडुलकरला जे शॉर्ट शिकवले ते मी दुसऱ्याला शिकवले नाही, असं तर होऊ शकत नाही. शिक्षक आहे तो, ते गुरु आहेत, ते सगळ्यांना त्याच्याकडे तेव्हा सगळ्यांना एका नजरेनेच बघणार. पण तेंडुलकरच्या बरोबर शिकणारे ते सगळे कुठे गेले, ते कुठेतरी नोकरी करत असतील. तेंडुलकर गेला कारण त्याच्यावर त्यांनी स्वतःचं काम केलं. बरं. त्यामुळे मी माझे वाक्य बोलत राहणार, बोलत राहणार, बोलत राहणार. मी नाटक करत राहणार, मी सतत त्याच्यात तालमी करत राहणार. तालमीला कधीच कंटाळा नाही करायचा. तालमीला कंटाळा केला तो नट संपला. रिहर्सल, तालीम आहे. दिग्दर्शकाशी अभिनेत्याचं नातं कसं असायला हवं, किंवा तू ज्या ज्या दिग्दर्शकांबरोबर काम केलंस त्यांच्याकडनं तुला काही विशिष्ट मिळालं, अशी काही उदाहरणं सांगितलीस तर आवडेल आम्हाला. मला अरुण नलावडेंनी राज्यनाट्य स्पर्धेचं दिग्दर्शन करताना एक फार चांगली गोष्ट सांगितली होती, की शरद, एखादी मुवमेंट दिग्दर्शकाने बसवली, ही मुवमेंट करताना तू जर लीलायती करू शकत नसशील, तुला ती करताना खूप अवघड वाटत असेल, तर तू ठामपणे दिग्दर्शकाला सांग, मला ही मुवमेंट नाही जमत आहे, ही तुम्ही येऊन इकडे बसायचं, मग ती खिडकी, ते सगळं मला फार ऑड वाटतंय, त्याच्यात माझी वाक्य जात आहेत, माझं हे होतंय, तर सगळा ऑकवर्डनेस येतोय, माझं ते नॅचरल काही होत नाही आहे, तर तुम्ही मला प्लीज हे बदलून दुसरं काहीतरी याला पर्याय द्या. आणि दिग्दर्शकांनी ते मान्य केलं पाहिजे.
पण दिग्दर्शक आणि मित्र असले पाहिजे छान आधी, की एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे. टीमवर्क आहे हे. कधी कधी नटाला पण एखादी चांगली मुवमेंट सुचते, तर त्यावेळेला दिग्दर्शकांनी ती एक्सेप्ट केली पाहिजे. असं सगळं मी म्हणेन ते लास्ट असं शेवटचा शब्द असं असं असू शकत नाही. असं लेखकाने आणि दिग्दर्शकाने दोघांनीही अशा अहंकारात आणि अशा ह्याच्यात राहू नये, आडी पकडून, की ते सगळ्यांचं मिळून नाटक होतं. त्याच्यावर संस्कार होतात. ते बाळ जन्माला घालतो तो, पण मग एखादी मामी येऊन त्याला हिरवी लंगोट देते, दुसरी त्या वरचं गुलाबीत झबलं येतं, पण ते दिसतं छान. एखादं टोपडं आणि कोणते सगळे प्रेमाने त्याला सजवायचा प्रयत्न करत असतात. मग त्यातनं दिग्दर्शकाने त्यातलं हळूवार, कोणालाही न कळता, कोणालाही न समजता त्यातलं नकोय ते काढून टाकून असं ते कळलं पाहिजे. किंवा ही मुवमेंट नाही आहे बरोबर समजून सांगताना सुद्धा त्या छोट्या मोठ्या नावाजलेल्या न नावाजलेल्या प्रत्येक कलाकाराचा रिस्पेक्ट ठेवून त्याला जवळ जाऊन तुझे मोमेंट्स बरोबर नाही आहेत, किंवा तू हे वाक्य बरोबर बोलत नाही आहेस, हा सीन चांगला होत नाही आहे तुझा, त्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. हे केसाला छान सगळ्यांसमोर आबरू जाईल त्याची अगदी, आणि त्याच्या आबरू काढण्यात मी किती मोठा दिग्दर्शक आहे हे काही खरं नाही. त्याला शांतपणे कोणी इथे तो दिग्दर्शक सुद्धा काय वर्ण पडलेला नाही, तो पण असा शिकत शिकतच दिग्दर्शक झालेला असतो. त्यामुळे हे एकमेकांना समजून घेऊन अंडरस्टँडिंग लेवल खूप वरच्या लेवलची पाहिजे, मॅच्युअर्ड असले पाहिजेत, आणि तर नाटक अप्रतिम बसतं. काही विशिष्ट दिग्दर्शकांकडनं काही विशिष्ट गोष्टी तू शिकलायस आणि त्या जपल्यायस, असं काही उदाहरण? असं फार महत्त्वाचं म्हणजे एक विनय आपटे, ज्याच्याकडनं म्हणजे तो एकदा मुवमेंट बसवल्या आणि की तो पुन्हा कधी त्या हलवायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो कलाकारांवर पूर्ण विश्वास टाकायचा. हे करणार मला पूर्ण गॅरंटी आहे. नथुरामच्या वेळेला आम्हाला कोणी ओळखत नव्हतं, 98ला कोणीच ओळखत नव्हतं. माझी फक्त दामिनी सिरियलमुळं मी जरासा पॉप्युलर झालो होतो. अदरवाईज कोणी फारसं कोणालाच ओळखत नव्हतं. पण त्याही वेळेला तो नाटक बसून झाला सीन, की तो आता हा सीन करा, मी जरा एका ठिकाणी जाऊन येतो. झाला सीन करून, ओके पुढचा सीन करूया, काय केलं दाखवा मला, माझं बदललं का, असलं काही नाही. पूर्ण विश्वास ठेवायचा तो. आणि तो विश्वास एकदा दाखवल्यानंतर आपण विश्वासाला तडा जाऊ देत नाही. तर कलाकार असतो खरा तो नाही, मग ते तसंच तसं करणार असतो. आणि ही जी गंमत आहे ना, ही त्या विनयकडनं मी शिकलो. विनयचं शब्दांवरचं प्रभुत्व खूप छान होतं. फार मला तसं काही सांगावं लागलं नाही, कारण माझंही तसंच होतं. पण आजूबाजूच्या कलाकारांचं तो काय काय स्वागत वगैरे म्हणायला सांगायचा, तर त्यावेळेला मी बघत असायचो. कधी कधी काही गोष्टी मलाही खूप छान सांगायचा, की हा शब्द हे वाक्य डबल बोल आणि पुढं जा, तुला एक लिफ्ट मिळेल, नाहीतर असा बोलता बोलता लिफ्ट मिळत नाही. आणि अशा काही काही गोष्टी आहेत. पण त्याच्याकडनं अशा बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. फार प्रेमाने तो सगळ्यांना नाटक बसवायचा आणि खूप मजा आली त्याच्यावर काम करताना. प्रयोगाच्या आधी तू काय तयारी करतोस? प्रयोगाच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 तास आधी येतो. माझा नियमच आहे. 1 तास आधी यायचं, की तू शांत असतेस, त्या थिएटरमध्ये बसतेस, थिएटरच्या वातावरणात बसतेस. शांत येऊन बसायचं 10-15 मिनटं. इकडचं तिकडे यांची फालतूगिरी, गंमत जम्मत जोक सगळं झालं की मग तोपर्यंत कपडेवाला पेटी उघडून आपले कपडे घालायचे. मेकअप मी रेअरली मेकअप करतो, नाहीतर मी मेकअप कधी करत नाही. एक पप मारायचा असतो फक्त, तेवढा मारायचा आणि रेडी होऊन बसायचं. मग जवळजवळ अजून किती मिनटं आहेत, अरे खूप 4:30चं नाटक आहे, 3:45 झाले, हो काय ठीक आहे. पण मी रेडी होऊन बसले पूर्ण, एंट्री करायला सुद्धा तयार आहे मी आता. ह्याचा खूप फायदा होतो. ही स्टेज येते ना तुझी, सगळं रेडी होऊन तू बसलाय आणि अजून अर्धा तास आहे नाटक सुरू व्हायला. मग बाकीचे घाईघाई शेवटच्या क्षणी येणं, धावणं, पळणं असं सगळ्यांचं सुरू होतं. इथं त्या भानगडीत आपण नसतो. आपण निवांत एकटे बसून आपला पहिला सीन काय आहे, इथं ती संथा कशी वेधशाळेतली मुलं म्हणतात तसं ते, किंवा म्हशी गाई कशा रवंथ करतात तसं आपल्या डायलॉग रवंथ करत बसायचं. ते खूप खूप शांत आणि खूप अत्यंत आत्मविश्वासाने तो प्रयोग सादर होतो. आणि जेव्हा काही कारणाने अडकतो ट्रॅफिकमध्ये, कुठे काय गाडीच लेट झाली आणि 4च्या प्रयोगाला 4:05 असताना पोचलो, हुश यार काय टेन्शनमध्ये आहोत आम्ही. बरं आता पटापट पहिली बेल दे, दुसरी बेल दे, कसं तरी घाई कपडे घालायचे, केस विंचरायचे आणि जाऊन उभं राहायचं विंगेत किंवा स्टेजवर असेल तर स्टेजवर. दम लागलेला असतो, सुचत नसतं काही.
मग पहिली 2-4 वाक्य ती डेंजरस असतात अशा प्रयोगाला. ते शांतपणे मग ते स्टेजवर प्रयोग सुरू झाल्यावर तो स्टान्स घ्यावा लागतो, शांतपणे बोलावं लागतं. कदाचित पहिली काही वाक्य वाया जातात, ती तशी होत नाही, पण शेवटी ती नाईलाज असतो. जो काही कलाकार म्हणून जे काही अधिक दिव्य करून तो आलेला असतो, त्यातनं नाटकात शिरण्यासाठी शांतता तर पाहिजे शरीराला. तुझं ब्लड सर्क्युलेशन नीट झालं, BP शांत झालं, नाड्या व्यवस्थित, मग तुला आठवायला लागतं, मग पुढचं सगळं अभिनय होतो. हे म्हणून ते मी भानगडीत पडत नाही. कधीतरी असं ॲक्सिडेंटली होतं, पण 1 तास आधी आल्याचे अनेक फायदे आहेत. सेट लावताना बघता येतं, त्या सेटिंगवाल्यांशी बोलता येतं, त्यांच्याबरोबर एक ट्युनिंग जमतं, आपल्या नाटकाचा हिरो आपल्याशी बोलतो. प्रत्येक प्रयोगात गणिक वेगळं वेगळं सापडत जातं. तसं काही तुझा एखादा अनुभव आहे का? की खूप म्हणजे किती अनुभव. आता 1100 प्रयोग, 20 वर्ष, तरी आमच्या शेवटच्या प्रयोगात सुद्धा काहीतरी नवीनच सापडायचं. काहीतरी अचानक ऍक्सिडेंटली घडल्यामुळे सापडायचं, कधी कधी प्रेक्षकांच्या मोबाईलच्या रिंगमुळे सापडायचं. काय अनेक प्रकार गावाकडे हे व्हायचे. पण त्या सगळ्याच्या वेळेला किंवा कधी खूप डिस्टर्ब झालो स्टेजवर, काहीतरी विचित्र लोक मोठ्याने बोलतात, काही लोक मध्येच उठून निघून जातात, काही लोक मोठ्यांनी कुठली तरी सीन कुठला चालले, भलतीच रिंग वाजते त्याची. त्यावेळेला शांत होणं. आणि मग ज्यांना मी गुरु मानलं ते विक्रम गोखले, त्यांच्याबरोबर मी नाटक केलं, 2 नाटकात काम केलं. तर ते स्टेजवर काय करतात अशा वेळेला हे खूप ऑब्झर्व केलंय आणि मी त्याला खूप फॉलो केलं. नथुराम काय बाकी सगळ्या नाटकात शांतपणे बसायचं. झालं प्रेक्षकांचं सगळं, तर करू मी परत प्रयोग. हा काय रे, त्या दिवशी तुला सांगतो, बरोबर लोक टाळ्या वाजवतात, आईला त्याच इमोशनमध्ये परत कसा गेला. पण ती टेक्निक आहे. थांबायच्या आधी लक्षात ठेवायचं कुठे थांबलोय आपण. ते जर मध्येच फटकन थांबलं आणि काय होतं, मी काय मोबाईल वाजता यार आम्ही तर परत आल्यावर ते चक्र मध्ये शेजारच्या कुठे होतं रे आपण, कुठे होतं नाही विचार गेलं, ते कुठे होतं नाही. झालं का तुमचा फोन, झाला का तुम्हाला, कळला का तो बंद कसा करायचा, पुन्हा वाजणार नाही ना आता. चला तुला सांगतो ना त्या दिवशी बरोबर सुरू लोक आईचा घो यार क्या बात आहे यार, म्हणजे टाळ्या वेळा लोक डोक्यावर घेतात, हा बात आहे, काय मोठा ऍक्टर आहे. काय मोठा ऍक्टर वगैरे काही नाही, टेक्निक आहे. पण ते जमलं पाहिजे. कमर्शियल ऍक्टर म्हणून तुम्ही उभे राहता, प्रोफेशनल ऍक्टर, तेव्हा सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजे, प्रेक्षकांना हँडल करता आलं पाहिजे. तू मगाशी म्हणालास तसं की हे टीम वर्क आहे, त्यामुळे नाटक हे काही एकाचं नसतं, सगळेच त्याच्यामध्ये असतात. अशा वेळेला सहकलाकारांबरोबर असलेलं ट्युनिंग, त्याचा एखाद्या ऍक्टरला होणारा फायदा याविषयी काय सांगशील? खूप. ट्युनिंग तर फार महत्वाचं असतं. ते रिहर्सलमध्ये ट्युनिंग जमतं, कधी कधी जमत नाही. कारण काही वेळेला असं होतं की समोर आपल्याबरोबर काम करणारा माणसाचं स्कूलच वेगळं असतं का काम करायचं, आणि ते जमून घेता घेता हैराण व्हायला होतं. आपण एक अत्यंत वास्तववादी काम करायला धडपडत असतो आणि ते कुठेतरी वेगळ्या जगातलेच काम करत असतात, काहीतरी वेगळे डायलॉग बोलतात, बरोबर चुकीच्या शब्दावर स्ट्रेस देऊन ते बोलतात. आणि मग ते आतल्या शरद पंशाला त्याचाच भयंकर त्रास होतो, त्याचा परिणाम त्याच्याच वाक्यावर होतो, तोच गडबडतो चायला, ती वाईट करून ती व्यवस्थित आपणच गडबडायला होतं. मग त्यातनं बाहेर पडायचं, मग यातनं हे नाही अडकायचं आपल्याला त्याच्यात. ती तेल लावत जाऊ दे तिकडे, ती काय तिला किंवा त्याला कसं त्याचं ॲक्टिंग करायची तशी करू दे, आपण आपल्या पद्धतीने कंटिन्यू करतो. कानावर पडदा ठेवायचा त्यावेळेला. असं खूप होतं. आणि काय काय ॲक्टर्स बरोबर जमतं ते ट्युनिंग जबराटात जमतं, मग काही प्रॉब्लेमच येत नाही, माहीत असतं एकमेकांना. असे दोघेही असे साधारण जजमेंट घेत असतात. म्हणजे मी मोहन जोशींबरोबर खूप काम केले, नाटकात नाही, मालिका आणि सिनेमामध्ये भरपूर काम केलं. तर आमच्या दोघांचं सॉलिड ट्युनिंग आहे. दोघंही स्पॉन्टेनियस ॲक्टर आहोत, आम्ही दोघंही फार पाठ करत नाही. आणि मग कंटेंट लक्षात घेऊन दोघे उभे राहिलेले असतो. एकदा सत्वपरीक्षा नाही, आधारस्तंभ नावाचा एक सिनेमा होता, राजेश चव्हाण त्याचा डायरेक्टर आणि देबू देवधर कॅमेरामॅन. आणि अशी मोठी ट्रॉली लावली ती, आणि ते मी इन्स्पेक्टर आणि ते DIG होते त्याच्यात. आणि मला त्यांनी एक मोठा गुन्हेगार त्या हॉस्पिटलमध्ये असतो, त्याच्यावर देखरेख ठेवायसाठी मला आणि काही माझ्या ज्युनियरला ठेवलेलं असतं. आणि ते येतात ते मी नसतो तिथे, मी कुठेतरी भटकत असतो इकडे तिकडे.
आणि त्याला कोणीतरी येऊन सांगतो हवालदार की अरे साहेब आले यार, तू काय करतोयस, तुझ्यावर जबाबदारी आहे, तू तिथे डोळ्यात हे तेल घालून 24 तास ड्युटी लावली, तू फिरतोय बाहेर. आणि तो तिथनं जो धावत सुटलो मी, आणि धावत सुटलो इन्स्पेक्टर होतो मी, आणि तेवढ्यात समोर एक छान नर्स आली, ते पासिंग शॉट देतात. नर्स आल्यावर ते कॅरेक्टर तसं होतं, जरा असं घसरणार इथं सतत असं इकडे तिकडे. तर तिला बघून मी असा तिच्याकडे बघत उलटा फिरलो. मोहन जोशींना मी उलटा फिरणार माहीत नव्हतं, पण त्यांनाही माहिती आहे शरद साला नालायक ॲक्टर आहे एकदम. तर त्याने सावंत असं ते उलट्या फिरण्यात मी बरोबर माझी अशी फिरता माझी टोपी अशी केली इन्स्पेक्टरची, आणि त्यांच्यासमोर उभा राहिला. येस सर, सॉरी सर, सरळ कर. तुम्ही त्यांची टोपी बघून म्हटलं सरळच आहे. नॉन सेन्स, माझी नाही, तुझी सरळ कर. हो सॉरी. आता ह्याच्यानंतर लिहिलेला सीन सुरू झाला. हे ट्युनिंग. इथे जर दुसरा कोण माणूस असता, हे नव्हतं स्क्रिप्ट मध्ये, काशी झाली त्याची. निघ आणि या आता. अशी एक नटी होती, मोठी नाववाली नटी, मी नाव नाही घेत, पण निघ म्हणायचं होतं त्याच्यात मला. निघ म्हटल्यावर तिचं वाक्य होतं. तर मी त्या जोशामध्ये या आता चला, जायच ना, पॉजच झाला. तिच्याकडे बघितलं मी, म्हटलं तुझं काय, ती माझ्याकडे बघे, असं काय ते मला, तू ते लिहिलेलं बोललं नाहीस. हो निघाव आता, नाही निघ असं बोललं. निघा म्हटलं, पुन्हा अडकायची ती. निघ म्हटल्यावर, निघच म्हटल्यावरती लगेच पुढचं वाक्य सुरू झालं, लगेच नाटक पुढे सुरू झालं. प्रेक्षकांना कळलं नाही. प्रेक्षकांना म्हटलं असं काहीतरी येड्यावर कॉमेडी बसवली की काय. पुढे असं हे ट्युनिंग जमलं तर मोहन जोशी बरोबर थांबत नाही, काही तुम्ही बोला, नाहीतर मग असं होतं. एक चांगला अभिनेता होण्यासाठी काय गुण असायला हवेत असं तुला वाटतं? काय प्रशिक्षण असायला हवं? काय? खूप चांगला माणूस असायला पाहिजे तो. कारण तू खूप चांगला माणूस असेल तर खूप सेन्सिटिव्ह असेल तो. छोट्या छोट्या गोष्टी पण त्याच्या मनाला लागत असतील, त्याला पटकन रडायला येतं. मग तो सेन्सिटिव्हच आहे म्हणूनच ते होत असतं. समाजात इकडे तिकडे बघून सुद्धा त्याला खूप सेन्सिटिव्ह असेल आणि खूप चांगला माणूस पाहिजे तो मला. मग तो बरोबर चांगलं काम करतो आणि मग तो सगळ्यांना आवडतो. मग तो को आर्टिस्टना आवडतो. मग तो सगळीकडे टिकून राहतो. त्याला सगळ्या निर्माते संस्था परत त्याला घेत राहतात. अभिनेत्याने आपल्या कामाचं मूल्यमापन कसं करावं? म्हणजे पारितोषिक, प्रेक्षकांची दाद, समीक्षक का समाधान? पहिलं समाधान आणि प्रेक्षकांची दाद. पारितोषिक आणि समीक्षक यांच्याकडे दुर्लक्षच करावं. त्याच्यावर काहीच नसतं. त्याच्यावर पुढचं कामही मिळत नाही आणि पैसेही वाढवून मिळत नाही. मला यावर्षी 3 पुरस्कार मिळाले म्हणून कोणीही निर्माता येऊन 200 रुपये वाढले तुझे आजपासून, असं काही होत नाही. हा, पण प्रेक्षकांना जर तू आवडत असेल, तुझ्या कामाचं तुला स्वतःला समाधान मिळत असेल, तर तुझं काम वाढत राहतं सतत. तुला नवीन नवीन सतत काम मिळत राहतं आणि कामच पाहिजे आपल्याला. आणि काय पाहिजे? पुरस्कार काय करायचे? खरंय. आज 2018 2017 जे गौरव नाट्य क्षेत्रात कोणाला मिळालं माहित नाहीये तुला? गेल्या वर्षीच नाही माहिती. भाऊ, त्यातल्या त्यात जो मोठा पुरस्कार समजला जातो म्हणजे त्याचं आयुष्य किती आहे. खरंय खरंय खरंय. पण 2000 तू नथुराम कधी बघितलंस? 5-6 वर्षांपूर्वी. 5-6 वर्षांपूर्वी. 5-6 वर्षांपूर्वी नथुराम तू विसरू शकतेस? नाही. तुला कोणी सांगितलं नथुराम गोडसेमध्ये ते शरद वंशी त्यांना ओळखता का? हो म्हणजे काय, तो चेहऱ्यावर एक वेगळे भाव येतात. अरे म्हणजे चांगलीच एकदम फर्स्ट क्लास. काम बोलते, त्याचं काम ठसतं, राज्य करत असतं. पुरस्कार वगैरे नाही. समीक्षक काही लिहून देत. शेवटी समीक्षक माणूस आहे. तो 100% चिकित्सा कशी करू शकेल ना? कलेची चिकित्सा कुठल्या मोजपट्टी आहे? ते त्या क्रिकेटमध्ये दाखवतात 100 वेळा मागं पुढं करून तो खरंच आउट आहे की नाही, तो बॉल नुसता जसा वरनं गेला तर तो बेल उडवून जातोय म्हणजे एलबीडब्ल्यू द्यायला पाहिजे. हे सगळं तिथे टेक्निकली आहे. इथे काय? खरंय. इथे फक्त भिडलं आणि नाही भिडलं एवढंच आहे. मनात ठेवून गेला यार, तो विसरू शकलो नाही मी. नाटक संपलं,
मी जरी जाताना पण नाटक आणि तो माणूस माझ्या डोक्यात घुमत राहायला पाहिजे, निदान एक पुढचे काही तास तरी, काही दिवस. नाहीतर संपल्या क्षणी अगं तुला सांगते साड्यांच्या दुकानात आपण जाऊया का, तिथे ते बोंबलच नाटक. इतकं उत्तम कलाकृती जर असेल तर इतक्या लगेच तुम्ही असं नाही विषय काढू शकत. तू बोलणार त्या नाटकावर काहीतरी काळ, तू त्या नाटकात अडकणार, तू त्या नाटकातल्या भूमिकांबद्दल, याच्याबद्दल, त्याच्याबद्दल, तुला काय काय आवडलं, काय नाही आवडलं, बोलणारच जे कोण बरोबर आलेलं असेल त्याच्याशी. या सगळ्या इतक्या वर्षांच्या प्रवासाने, अभिनयाने जगण्यावर काय परिणाम केला तुमच्या, किंवा माणूस म्हणून काय मिळालं? माणूस म्हणून लाखो माणसं मिळाली, प्रेम करणारी करोडो माणसं मिळाली. आणि मला वाटतं ही खूप मोठी श्रीमंती आहे पैशांपेक्षा. आणि माझे वडील मला नेहमी म्हणायचे की मेल्यानंतर ज्याच्या प्रेतयात्रेला सर्वात जास्त गर्दी असते तो सर्वात जास्त श्रीमंत असतो. कोणी कोणाला बोलवलं नाही, कोणी कोणाला मेसेज पाठवले नाही. बाळासाहेब गेले तेव्हा जी काही माणसांची रांग मी बघितली, कोणीच कोणाला बोलवलं नव्हतं. आणि कुणाचंही बाळासाहेब कुठल्याही रक्ताच्या नात्यात गुंफलेले होते. त्यातली लाखो माणसं अशी होती जी अख्ख्या करिअरमध्ये बाळासाहेबांना प्रत्यक्ष असं भेटले पण नव्हते. ढसा ढसा रडत होते, साहेब यावं परत, पोरकी करून गेला साहेब, अशी मी बघितले. त्या अख्ख्या प्रेतयात्रेत मी होतो, पण मी शिवसेनेत काम करतो म्हणून. आणि बाळासाहेबांसाठी गेलोच असतो मी, नसतो तरी. कारण माझं पण ते भयंकर लाडकं नेतृत्व होतं. जितके मला सावरकर भावतात आणि मी त्यांच्याबद्दल बोलतो तेवढे मला बाळासाहेब भावायचे. त्यामुळं ही संपत्ती आहे ना, ही फार मोठी असते. आणि मग तुमच्या नाव बघून तुमचं आहे म्हणून आले आम्ही, आणि आवडलं आम्हाला नाटक, असं ते बायका येऊन सांगतात, बालगंधर्व वगैरे येऊन सांगतात तसं. किंवा तुम्ही आता इथून दुसरा प्रयोग बघितला दौरा तुमचा, मग कोणतरी ना लाडू आणतं, कोणी साजूक तुपातले लाडू आहेत, दौऱ्यावर खा. काही संबंध नाही. एकदा बस बंद पडली म्हणून त्या कात्रजच्या घाटातनं पुढे गेलो आणि बस बंद पडली तर आम्ही आपले बाहेर आलो. किती वेळ बसमध्ये बसणार, ते गरम व्हायला लागतं. आणि अश्विनी होती, एका क्षणाचा प्रयोग होता. आणि बसलो तर तेवढ्यात एक गाडी अशी आली आणि थांबली आम्हाला बघून आणि म्हणाली कुठे जायचंय तुम्हाला. म्हटलं नाही, आमची नाटकाची बस आहे, आम्ही बसशिवाय जात नाही, कारण सगळे युनिट आहे आमच्या काही. अरे बापरे, बस आला असतं तर आम्ही सोडलं असतं. म्हटलं तुम्ही कुठे जाणार? आम्ही कर्जतला चाललोय. म्हणजे आमचा कोल्हापूरचा दौरा आहे. ठीक आहे, आम्ही यांना कर्जतला घरी सोडून तुम्हाला मी कोल्हापूरला नको, थँक्यू म्हणजे तुम्ही बोलला तेवढ्याबद्दल. आणि का कुणास ठाऊक परत ते इकडे एकमेकांची काय नजर झाली आणि त्या बाईने डिकी उघडली आणि त्यातले लाडवाचा डबा काढला. 7-8 रव्याचे लाडू दिले मला. म्हणलं ते असं तुम्ही प्रवास करता हो, काय तुमची अवस्था आहे. म्हणजे ठेवा म्हणाले, असं परत कधी काय झालं तर असू देत म्हणाली. कोणासाठी तरी बनवून नेत असेल ती, त्या कराडला कोणाला तरी द्यायची असेल, पण तुम्ही विचार नाही केला, तिने दिले. अरे केवढी मोठी ऑस्करची ट्रॉफी मिळाली ती. खरं, कोण कुठला काय संबंध. नाशिकला एकदा नथुरामच्या प्रयोगानंतर आम्ही सगळे 4-5 कलाकार एकत्र जेवायला बसलो. जेवण झाल्यानंतर मस्त मी म्हटलं आज माझ्याकडनं जेवण सगळ्यांना, आणि श्रीखंड वगैरे मागवत आहेत कोण आणि काय मागवते. आणि जेवलो, 500-600 रुपये बिल झालं. आणि गेलो तर ते मला बिल देऊन गेला तो माणूस. म्हटलं कोण? इथे एक बसले होते, त्यांनी सांगितलं कलाकार आहे शरद वंशी, त्यांचे पैसे नका देऊ. त्यांनी मला येऊन सांगितलं पण नाही रे की तुमचं मी बिल दिलं वगैरे. तेवढ्याच तुझी फुशारकी नाही मारली त्यांनी, गेला नाही पण. हे महत्वाचं आहे का? हे कमवायला पाहिजे आणि हे मी कमवलं. आणि हेच कमवायचं असतं. सामान्य माणूस काय, घरी येतो 6 वाजता आणि टीव्ही बघतो, आपल्या मालिका बघत बसतो, खरं, जेवतो, झोपतो. विचारायचं काही नसतं आयुष्यात दुसरं. सकाळी पुन्हा 8:22ची ट्रेन, ते ही गंमत आहे. त्यासाठी काही चांगलं कमवण्यासाठी काही गमवावं लागतं. तसं आपल्या मुलाबाळांचा, घरातल्या लोकांचा बरोबरचा सहवास गमवावा लागतो, त्याच्यावर पाणी सोडावं लागतं. सगळ्या सणावारी नेमके आपले कार्यक्रम असतात, ते सणवार नसतात. दिवाळी पहाट, अभ्यंग स्नान, आम्ही तिथे 6 वाजता बोलायला उभे राहिलेले असतो. हे काही गोष्टी दिल्याशिवाय नाही ना मिळत. थँक्यू. येस. आजचा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि रंगपंढरी कार्यक्रमाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमची जी इतर रंगकर्मी मित्रमंडळी आहेत त्यांना या उपक्रमाविषयी, रंगपंढरीविषयी जरूर सांगा. ही लिंक शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा.
रंगपंढरी